आता आपण बघत आहोत जपानमधील सायकल पार्किंग व्यवस्था। इथे जी मशीन दिसते, ज्यावेळेस तुम्ही सायकल पार्किंग करायला जाणार आहात त्यावेळेस या मशीनचा वापर करून जायचे। कधी सायकल पार्क करणार आहात, कधी घेऊन जाणार, कारण ज्यावेळेस तुम्ही सायकल काढणार आहात त्या मशीनमधून सायकल बाहेर निघण्यासाठी या मशीनचा पुन्हा एकदा वापर होतो। या ठिकाणी दिसतं ही सायकलची पार्किंग व्यवस्था आहे। या ठिकाणी पहिला 1 तास तुम्ही फ्रीमध्ये पार्क करू शकता, अशी बऱ्याच ठिकाणी सोय असते, ठीक आहे। आणि त्यानंतर तुम्ही प्रत्येक तासाचे 150 येन अशा पद्धतीने पैसे भरायचे आहेत। इथे मी तुम्हाला एक डेमो दाखवणार आहे। इथे दिसते हे सायकलची पार्किंग मशीन म्हणूयात आपण, की ज्याच्यामध्ये ते चाक फिट बसणार आहे। या ठिकाणी 2 चाकांमध्ये ते मशीन जी आहे ती क्लिप जी आहे ती फिक्स बसली आहे ना, इंटरेस्टिंग। सो याचा वापर होतो जपानमध्ये। सायकलचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे ह्या गोष्टी माहिती करून घेणं आवश्यक आहे। थँक्यू।